आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मऊ लुसलुशीत माव्याच्या चवीचे पोह्याचे मोदक करूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेला आहे। पॅन गरम करायला ठेवलेला आहे। यामध्ये 1 टीस्पून तूप टाकून त्यामध्ये आवडीप्रमाणे काजू बदामचे तुकडे टाकून थोडेसे परतवून घेऊ। गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे। ड्रायफ्रूट हलके ब्राऊन झालेले आहेत, काढून घेऊ। आता याच पॅन मध्ये 1.5 टेबलस्पून तूप टाकून यामध्ये 1 कप पोहे टाकून घेऊ। हे मी आपण कांदे पोहे करतो ते पोहे घेतलेले आहेत। पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ। पोहे भाजताना गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे। पोहे छान फुललेले आहेत, कुरकुरीत पण झालेले आहेत। गॅसचा फ्लेम बंद करून काढून घेऊ। याच पॅन मध्ये 2.5 कप दूध टाकून घेऊ। दुधाला उकळी आलेली आहे। गॅसचा फ्लेम लो करून दूध 5 ते 6 मिनिट उकळून घेऊ, म्हणजे दूध थोडंसं घट्ट होईल। 7 मिनिट झालेले आहेत। दूध छान उकळलेलं आहे आणि थोडंसं घट्ट पण झालेलं आहे। आता यामध्ये पाव कप साखर टाकून मिक्स करून घेऊ। यामध्ये दूध आणि तूप असल्यामुळे नॅचरली गोडवा येतो, त्यामुळे मी साखर थोडी कमीच टाकलेली आहे। तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर अजून थोडी साखर टाकली तरी चालेल। तोपर्यंत भाजून घेतलेले पोहे मिक्सरमधून बारीक करून घेऊ। 3 मिनिट झालेले आहेत। साखर छान विरघळली आहे। आता यामध्ये बारीक केलेले पोहे टाकून मिक्स करून घेऊ। गॅसचा फ्लेम लो टू मीडियम करत हे मिश्रण घट्ट होईपर्यंत असं मध्ये मध्ये फिरवत शिजवून घ्यायचं आहे। मिश्रण घट्ट होत आलेलं आहे। आता यामध्ये परतवलेले ड्रायफ्रूट आणि थोडीशी इलायची पावडर टाकून मिक्स करून घेऊ। मिश्रण घट्ट झालेलं आहे। गॅसचा फ्लेम बंद करून थंड करून घेऊ। थंड झाल्यानंतर हे मिश्रण जर पातळ आहे असं वाटलं तर थोडंसं अजून गरम करायचं, म्हणजे छान घट्ट होतं। हे मिश्रण परफेक्ट घट्ट झालेलं आहे। आता याचे मोदक करून घेऊ। हा मोदकचा मोल्ड घेतलेला आहे। सर्व बाजूने थोडंसं तूप लावून घेऊ। मोल्ड असा बंद करून यामध्ये मिश्रण गच्च दाबून भरून घ्यायचं आहे। एवढ्या साहित्यामध्ये साधारणतः या साइजचे 12 ते 15 मोदक होतील। हे मोदक करायला अगदी सोपे आहेत आणि फार पटकन होतात। असं थोडं थोडं मिश्रण घेऊन गच्च दाबून भरल्यामुळे मोदकचा शेप छान येतो। मस्त मोदक तयार झालेला आहे। असे सर्व मोदक करून घेऊ। हे मऊ लुसलुशीत माव्याच्या चवीचे मोदक सर्वांना फार आवडतील। तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा। तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।